जाल्लेले असतात ते व्यक्ती सगळे हजर रावतात. प्रत्येकाच्या घरात सुरुवातीपासून सकाळची देवळातून सुरुवात जाऊन 5 मानकऱ्यांच्या प्रत्येकाच्या घरात पहिली सुरुवात जातात. त्यानंतर प्रत्येक घराकणकणी फिरान कळस जवळजवळ 2 ते 3 दिवस लागतात आणि त्या तिसऱ्या दिवस संपल्यानंतर परत देवळात येऊन त्याचे परत पूजन जातात आणि तोच कळसाचो दिवशी असा तो आनंदान सगळ्यांच्या एकोप्यात सगळ्यांच्या सहकार्यान पार पाडून आम्ही एक पारंपरिक कार्य बरे रीतीन था पार पडतो. उगवे गावचो हो जो 7 दिवसाचो शिगमो जो आसा शिगम्याची काल समाप्ती जाली आणि आयज या कळसाची सुरुवात झालेली आसा. गेले काही वर्षापासून कळस निरंतरपणे गावात फिरता, सगळ्या घराघरांनी कळस फिरता आणि याच्यामुळे या कळसामुळे सगळं गाव एकटा येता. आमच्या गावाचं जो वातावरण जो असा तो सगळं मंगलमय जाता, सगळं पवित्र जाता आणि याचं 5 मानकांच्या पहिली घरांनी कळस फिरतलो आणि नंतर घरोघरी प्रत्येक घरोघरी कळस फिरतलो आणि एकंदरीत 3 दिवसाचा उत्सव जो असा आणि आज या उत्सवा खातीर जे उगवे गावचे जे लोक असतात जे पोटापाटल्यान जे गेल्लेले असतात ते आज ज्या उत्सवा खातीर आयिल्ले असतात तांकां त्यांच्या सगळ्यांचं सहकार्य सगळ्यांच्या पाठिंब्यान हो 7 दिवसाचा कळस आणि सालकुचो उत्सव आम्ही दर वर्सापासून मनयतात. ह्याच्या मागे फार मोठी परंपरा आसा. ह्या परंपरेक अनुसरून रितीरिवाजाप्रमाणे ह्या कळसाचं आम्ही घरोघरी स्वागत करतात आणि आज ही जी काय परंपरा दवरलेली आहे जाणट्यांनी ह्या गावची जे काय रीतिरिवाज मेधा मर्यादा हेका तोड ना. हो जो काय आज कळस म्हणून जो आज हो जो काय विषय इल्लो म्हणजे हर एक घरांनी कळस येता, पण माझं असं म्हणणं हो कळस येईना, हो साक्षात देवाचं आगमन जाता हर एक मठी आणि असा हो आमकां भास जाता आणि हो सारता. आज जर फाटल्या माझ्या हिशोबान म्हणजे फाटल्या 20 वर्षात जर बघला जाल्यार तुटपुंजी म्हणजे लोक खर्च करीत म्हणजे लोकांक तेव्हा म्हणजे गावात उदरनिर्वाहाचं साधन म्हणजे का शेत भात काजी आणि हेचेरच हो उत्सव जाय आणि एक खंय तरी शिरणी एक नाल वाटले आणि एक 10-25 लोक असले कळसावंड. पण आयच्या जर हेतूर बघला तर ह्या काळात तर फाटल्या जो 20 वर्षाचो काळ आणि आताचो बघलो जाल्यार हेतूर भयंकर जमीन आणि आसमानाचो फरक झालो. तरी पण सांगपाची उमेद म्हणजे आज जवळजवळ 1 ते 1.5 लाख इतक्या उत्पन्न ह्या कळसाच्या निमतान येता. कारण काय तर लोकांक उमेद आपल्या घरात देव येता, पैशाची बी फिकीर ना, तर एक ह्या श्रीचरणी दान धर्म हो आणि त्या देवळाकडे आणि आमच्या देवीकडे ही तरी आमची एक सेवा जावची म्हणून ते लोक ह्या दान करतात. त्या 5 गावकाराचे जे काय मान असत त्या मानाप्रमाणे पहिली 5 घरांनी हो कळस जाता. नंतर जो म्हारिंगणाचो पाटो असता त्या पाट्यार दर्शन जाता. तदनंतर भटजींच्या घरी आणि नंतर पूर्ण गावात तो कळस फिरता. आज जर बघला तर आज ह्या भावी पिढीत ह्या कार्य उचलून धरलेला असा चांगले पद्धतीन आणि आज 300-400-500 लोक ह्या कळसाच्या उत्सवात सामील जातात आणि प्रत्येकाच्या घरात ह्या आनंदाचं वातावरण असता, भावनाच्या स्वरूपात भेट असता. प्रत्येक आपल्या ऐपतीप्रमाणे काही खाणा काय असाचा पुरी म्हणा, भाजी म्हणा, चा म्हणा, सामोसा आणि जे काय वस्तू असत ते प्रत्येकाच्या घरात आईस्क्रीम आणि काय काय असत ते आनंदात पुण्या गोविंदान मोठो खर्च करून प्रत्येक जण आपापल्या परीन ह्या वाटतात. त्याचप्रमाणे हो उत्सव असा हो कळसाचो हो 2 दिवस कळस चलता. खंय रह्याना रात आणि दिवस चलता तरी उत्कृष्ट प्रतिसादात आज ही परंपरा ह्या भावी पिढीन जपलेली असा. त्याप्रमाणे ह्या सगळ्या भावी पिढी मी उत्तेजनार्थ आज देवाधर्माचो सगळ्यांचो आई जगदंबेचो माऊलीचो आशीर्वाद असा आणि ह्या भावी पिढीत ह्या पुढे सुद्धा कार्य तेवत दवरूचा आणि असाच आनंदमय दवरून ही जी काय परंपरा असा ती अशीच कायम दवरूची इच्छा ह्या भावी पिढीक सुद्धा माझं आव्हान असा उभयातल्या.